solutions part 5. We are discussing fourth colligative property, that is osmotic pressure. Osmotic pressure म्हणजे काय कन्सेप्ट आहे आपण बघितलं की ज्यावेळेस एखादं सोल्युशन आणि सॉल्व्हंट किंवा दोन वेगवेगळ्या कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवले असतात, पण तिथं कंपल्सरी आहे सेमी परमेबल मेम्ब्रेन. सेमी परमेबल मेम्ब्रेन म्हणजे आपण काय ते बघितलेलं होतं, असा पडदा की ज्याच्यातनं फक्त सॉल्व्हंट मॉलिक्यूल जाऊ शकतात, सोल्यूट मॉलिक्यूल जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून सोल्यूट पार्टिकल्स त्या पडद्यामधून जाऊ शकत नसल्यामुळे ते आढळतात आणि तिथं एक प्रेशर क्रिएट होतं, ते म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर. त्यावेळेस सॉल्व्हंटचा फ्लो हा दोन्ही दिशेनं असतो, पण नेट फ्लो हा नेहमी प्युअर सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे असतो किंवा लोअर कॉन्सन्ट्रेशनकडून हायर कॉन्सन्ट्रेशनकडे असतो. त्या फ्लोला ऑस्मोसिस म्हणतात आणि ऑस्मोसिसमुळे क्रिएट झालेल्या प्रेशरला ऑस्मॉटिक प्रेशर असं म्हणतात. म्हणजेच ऑस्मॉटिक प्रेशर हे असं आपल्याला प्रेशर मोजता येत नाही, म्हणून काय करतात, बाहेरनं प्रेशर लावतात आणि ज्या क्षणी सॉल्व्हंटचा फ्लो थांबेल ते ज्या क्षणी ऑस्मोसिस थांबेल ते प्रेशर म्हणजे ऑस्मोटिक प्रेशर. आणि म्हणून द प्रेशर विच अप्लाइड ऑन द एक्सटर्नल साइड ऑफ सोल्युशन विच जस्ट स्टॉप्स द फ्लो ऑफ सॉल्व्हंट मॉलिक्युल्स, दॅट प्रेशर इज कॉल्ड एज ऑस्मोटिक प्रेशर. मग आपल्याला प्रत्येक कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा उपयोग माहीत आहे. प्रत्येक कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा उपयोग करून ज्याचं मोलार मास माहीत नाही अशा सोल्यूटचा आपण मोलार मास काढू शकतो. म्हणजेच सोल्यूटचं अननोन सोल्यूटचं मोलार मास काढण्यासाठी सगळ्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज उपयोगाला येतात. मग आपल्याला आज शिकायचं आहे ऑस्मॉटिक प्रेशर आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशनमधलं रिलेशन, आणि तेच रिलेशन आपल्याला ऑस्मॉटिक प्रेशर आणि मोलार मासमधलं रिलेशन देणार आहे. फॉर व्हेरी डायल्यूट सोल्युशन द ऑस्मॉटिक प्रेशर फॉलोज द इक्वेशन. अनेक एक्सपेरिमेंट केल्यानंतर असं लक्षात आलं फक्त डायल्यूट सोल्युशनसाठी, मी अगोदर सांगितलं कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी हा फक्त डायल्यूट सोल्युशनलाच लागू पडतात, म्हणून कंपल्सरी ही कंडिशन पाहिजे डायल्यूट सोल्युशन म्हणजे ज्याच्यात सोल्यूट अतिशय कमी आहे. अशा डायल्यूट सोल्युशनसाठी ऑस्मॉटिक प्रेशरचं रिलेशन असं देता येतं N2/V/RT. N2 means number of moles of solute, R means gas constant, T means absolute temperature, V means volume of solution in dm cube, where V is the volume of solution in dm cube containing N2 moles of non-volatile solute. N2 म्हणजे moles of non-volatile solute. R is the gas constant and equal to 0.08206 dm cube atmosphere per Kelvin per mole. हे त्याचं युनिट आपल्याला माहीत आहे. SI युनिटमध्ये त्याचीच किंमत 8.314 असते, पण केमिस्ट्रीमध्ये व्हॉल्यूम नेहमी डीएम क्यूबमध्ये असतं आणि प्रेशर नेहमी ॲटमॉस्फिअरमध्ये असतं, आणि म्हणून केमिस्ट्रीमध्ये आरची ही जास्त किंमत वापरतात डीएम क्यूब ॲटमॉस्फिअरमधली. डीएम क्यूब ॲटमॉस्फिअर पर केल्विन पर मोल अँड पाय इज ऑस्मॉटिक प्रेशर इन ATM. ॲटमॉस्फिअरमधलं प्रेशर घ्यायचं आहे आपल्याला. आपण आत्ताच हे बघितलं इक्वेशन आणि एक एक्सपेरिमेंटच्या अंती काढलेलं पाय इज इक्वल टू N2RT/V. द टर्म N2/V इज द कॉन्सन्ट्रेशन इन मोलॅरिटी. आपण 11वीला बघितलं होतं मोलॅरिटी कॉन्सन्ट्रेशनचा एक प्रकार म्हणजेच N2/V असतं, आणि म्हणून N2/Vच्या जागी आपण मोलॅरिटी टाकू शकतो, आणि म्हणून N2/Vच्या जागी मोलॅरिटी M टाकली आणि आपल्याला इक्वेशन मिळालं पाय इज इक्वल टू MRT. नोट आपल्याला माहितीसाठी द सोल्यूट कॉन्सन्ट्रेशन्स एक्सप्रेस्ड इन मोलॅरिटी व्हाइल कॅल्क्युलेटिंग ऑस्मॉटिक प्रेशर रादर दॅन मोलॅरिटी. द रिझन इज दॅट ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंट्स आर मेड ॲट स्पेसिफिक कॉन्स्टंट टेम्परेचर. इट इज नॉट नेसेसरी टू एक्सप्रेस द कॉन्सन्ट्रेशन इन ए टेम्परेचर इंडिपेंडंट युनिट लाईक मोलॅरिटी. ह्याच्या अगोदरच्या सगळ्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीमध्ये आपण कॉन्सन्ट्रेशनचा मोलॅलिटी हा प्रकार वापरला, पण ऑस्मॉटिक प्रेशर नावाच्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीमध्ये मात्र आपण मोलॅरिटी वापरली. ह्याचं एक्सप्लेनेशन ह्या नोटमध्ये दिलं आहे. मोलॅलिटी हा कॉन्सन्ट्रेशनचा असा प्रकार आहे की जो टेम्परेचरवर डिपेंड नाही, म्हणून मागच्या सगळ्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीमध्ये आपण मोलॅलिटी वापरली.
पण ऑस्मोटिक प्रेशरमध्ये मोलॅरिटी का वापरली? कारण ऑस्मोटिक प्रेशरचे सगळे एक्सपेरिमेंट कॉन्स्टंट टेम्परेचरला करतात. कॉन्स्टंट टेम्परेचर असल्यामुळे कॉन्सन्ट्रेशन बदलण्याचा प्रश्नच नाही आणि म्हणून मोलॅरिटीच्या ऐवजी मोलॅरिटी वापरलंय. त्याचं एकमेव कारण मोलॅरिटी टेम्परेचरवर डिपेंड असते, पण ऑस्मोटिक प्रेशर मोजताना टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवलेलं असतं, त्यामुळं मोलॅरिटी बदलण्याचा प्रश्नच येत नाही आणि म्हणून मोलॅरिटीच्या ऐवजी इतर कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीच्या मध्ये मोलॅरिटी वापरले आणि ऑस्मोटिक प्रेशरमध्ये मात्र मोलॅरिटी वापरले. मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम ऑस्मोटिक प्रेशर. मी नेहमी सांगितलं प्रत्येक कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा उपयोग हा मोलार मास मिळवण्यासाठी होतो आणि म्हणून आपल्याला ऑस्मोटिक प्रेशर या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचं मोलार मास बरोबरचं रिलेशन बघायचं. आत्ताच आपण इक्वेशन बघितलं होतं पाय इज इक्वल टू N2/V/RT. इफ मास ऑफ सोल्यूट इन व्ही लिटर्स ऑफ सोल्युशन इज W2. आपल्याला माहिती आहे नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट जर काढायचे असतील तर आपल्याला मास ऑफ सोल्यूट लागेल आणि मोलार मास ऑफ सोल्यूट लागेल. म्हणून आपण W2 हे त्याचं सोल्यूटचं मास मानलं आणि M2 हे त्याचं मोलार मास मानलं आणि म्हणून नंबर ऑफ मोल्स काढण्याचा फॉर्म्युला मास अपॉन मोलार मास म्हणून W2 अपॉन M2. म्हणून N2च्या जागी आपण काय टाकू शकतो? W2 अपॉन M2. W2 म्हणजे मास ऑफ सोल्यूट आणि M2 म्हणजे मोलार मास ऑफ सोल्यूट. मग हे इक्वेशनमध्ये ही किंमत टाकल्यानंतर काय होईल? पाय इज इक्वल टू N2च्या जागी टाकलं W2 अपॉन M2. RTला RT तसंच, व्हीला व्ही तसंच आणि म्हणून पाय इज इक्वल टू W2 RT अपॉन M2 व्ही. मग हे M2 इकडं नेलं, पाय इकडे येणार आणि म्हणून मोलार माससाठी फॉर्म्युला तयार झाला M2 इज इक्वल टू W2 RT अपॉन पाय व्ही. बघा या फॉर्म्युल्याच्या साहाय्यानं आपण मोलार मास ऑफ सोल्यूट काढू शकतो. मग एक्सपेरिमेंटमध्ये काय करतात? ऑस्मोटिक प्रेशरवरनं जर मोलार मास काढायचा असेल तर कसं काढतात बघा. त्यासाठी W2 म्हणजे ज्या सोल्यूटचं मोलार मास काढायचं आहे त्याची छोटी क्वांटिटी वजन करून घेतात, त्यामुळे W2ची किंमत कळते आणि त्याचं योग्य अशा सॉल्व्हंटमध्ये सोल्युशन तयार करतात आणि सोल्युशनचं व्हॉल्यूम मोजतात म्हणजेच व्ही मिळाला. मग त्या सोल्युशनचं ऑस्मोटिक प्रेशर मोजतात एक्सपेरिमेंटद्वारे म्हणजे पाय मिळतो. म्हणजेच W2 मिळाला, व्ही मिळाला, पाय मिळाला. ज्या कंडिशनला एक्सपेरिमेंट केला तिथं टेम्परेचर आपण कॉन्स्टंट ठेवत असतो ते टेम्परेचर नोंद करायची म्हणजे T माहीत झालं. R म्हणजे गॅस कॉन्स्टंट तो माहीत होतो. म्हणजे ह्या सगळ्या क्वांटिटी माहीत झाल्या की त्या अननोन सोल्यूटचं काय काढता येतं? मोलार मास. या प्रकारे ह्या फॉर्म्युलेच्या साहाय्यानं एक्सपेरिमेंट करून त्याचं ऑस्मोटिक प्रेशर मोजून आपण मोलार मास काढू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला सोल्युशनमध्ये वजन करून सोल्यूट घ्यायचं आहे, सोल्युशनचं व्हॉल्यूम मोजायचं आहे आणि नंतर प्रयोगामध्ये त्याचं ऑस्मोटिक प्रेशर मोजायचं आहे. म्हणजे ह्या गोष्टीचा वापर करून आपण कुठल्याही अननोन सोल्यूटचं मोलार मास काढू शकतो. रिमेंबर, लक्षात ठेवण्यासाठी, ऑस्मोटिक प्रेशर इज मच लार्जर अँड देअरफॉर मोर प्रिसाइजली मेजरेबल प्रॉपर्टी दॅन अदर कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. इट इज देअरफॉर युजफुल टू डिटरमाइन मोलार मासेस ऑफ very expensive substances and of the substances that can be prepared in small quantities. जे पदार्थ महाग असतात किंवा ज्यांची क्वांटिटी अतिशय स्मॉल असते ह्यांच्यासाठी नेहमी मोलार मास काढण्यासाठी ऑस्मोटिक प्रेशरचाच वापर करतात, कारण ती सगळ्यात अचूकपणे आपल्याला मोजता येतं. इतर सगळ्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीपेक्षा अचूकपणे ऑस्मोटिक प्रेशर मोजता येतं आणि म्हणून जर एखादा महाग पदार्थ असेल किंवा एखाद्या पदार्थाची क्वांटिटी आपल्याकडे स्मॉल असेल तर त्याचं मोलार मास काढण्यासाठी नेहमी ऑस्मोटिक प्रेशर याच कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा वापर करतात. रिव्हर्स ऑस्मोसिस. रिव्हर्स ऑस्मोसिस म्हणजे ऑस्मोसिसच्या उलट होणारी प्रक्रिया जी आपण अनेक प्युरिफायर्समध्ये वापरतो. आपल्या घरी पाणी प्युरिफायर करणारे असतात, तिथं लिहिलेलं असतं RO अँड UV. म्हणजेच RO म्हणजे रिव्हर्स ऑस्मोसिस आणि UV म्हणजे अल्ट्राव्हायलेट किरणाचा मारा करून जंतूला मारलं जातं. मग ROचा उपयोग काय होतो तर आपल्याला माहीत आहे बोअरमधलं पाणी जास्त साल्टी असतं. मग असं पाणी पिण्यात आल्यानंतर आपल्याला अनेक रोग होतात. म्हणून अशा पाणी पिण्यास योग्य बनवण्यासाठी त्याच्यातनं साल्ट काढणं आवश्यक असतं आणि साल्ट काढण्यासाठी ह्या प्रोसेसचा वापर करते ती मशीन आणि म्हणून त्याच्यावर लिहिलेलं असतं RO.
ही रिव्हर्स ऑस्मॉसिस अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे, ज्याच्या साहाय्यानं आपण समुद्राचं पाणी सुद्धा शुद्ध करू शकतो. ही बोरचं पाणी शुद्ध करू शकतो, कारण त्याच्यातलं आपण क्षार बाजूला काढून टाकू शकतो. म्हणून आरो म्हणजेच रिव्हर्स ऑस्मॉसिस ही अतिशय एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, ती आपण समजावून घेऊया. ऑस्मॉसिस म्हणजे काय त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया. ऑस्मॉसिस इज ए फ्लो ऑफ सॉल्व्हंट थ्रू सेमी परमेबल मेम्ब्रेन इनटू द सोल्युशन. आपल्याला माहिती आहे ऑस्मॉसिस म्हणजे काय असतं, प्युअर सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे फ्लो चालू होतो किंवा लोअर कॉन्सन्ट्रेशनकडून हायर कॉन्सन्ट्रेशनकडे. कशामधनं फ्लो चालू होतो, तर सगळ्यात महत्त्वाचं तिथं असलं पाहिजे सेमी परमेबल मेम्ब्रेन. म्हणून जे जे प्युरिफायर असतात त्या प्युरिफायरमध्ये आरओ लिहिलेलं असतं, त्याच्यात हा सेमी परमेबल मेम्ब्रेन असतो म्हणजे असतोच, आणि म्हणून त्याच्या सहाय्यानं पाणी शुद्धीकरण केलं जातं. द डायरेक्शन ऑफ ऑस्मॉसिस कॅन बी रिव्हर्स्ड बाय अप्लाइंग ए प्रेशर लार्जर दॅन ऑस्मोटिक प्रेशर. आता समजा एखाद्या कंपार्टमेंटमध्ये आपण सॉल्व्हंट ठेवला आणि सोल्युशन ठेवलं, त्यावेळेस फ्लो सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे असतो. का, तर सोल्युशनचं ऑस्मोटिक प्रेशर जास्त असतं किंवा सोल्युशनवर ते सोल्यूटचे पार्टिकल, सोल्युशनमधले सोल्यूटचे पार्टिकल त्याच्यावर आदळत असतात. मग फ्लो कुठनं कुठं चालू असतो, प्युअर सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे. पण आता जर आपण बाहेरनं प्रेशर द्यायला सुरुवात केली, कोणत्या साईडवर प्रेशर द्यायचं आहे, सोल्युशन साईडवर. द प्युअर सॉल्व्हंट देन फ्लोज फ्रॉम सोल्युशन टू प्युअर सॉल्व्हंट थ्रू सेमी परमेबल मेम्ब्रेन. दिस फेनोमेनन इज कॉल्ड ॲज रिव्हर्स ऑस्मॉसिस. मग जर आता आपण सोल्युशनवर दाब द्यायला चालू केलं, प्रेशर द्यायला चालू केलं, तर सॉल्व्हंटचा फ्लो उलटा चालू होतो. कुठनं कुठं चालू होतो, प्युअर सॉल्व्हंट फ्लोज फ्रॉम सोल्युशन टू प्युअर सॉल्व्हंट. बघा ऑस्मॉसिसमध्ये प्युअर सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे असायचा, पण जर आपण सोल्युशन साईडवर भरपूर प्रेशर दिलं तर प्रवास मात्र उलटा चालू होतो, सोल्युशनकडून प्युअर सॉल्व्हंटकडे. असा उलटा सॉल्व्हंट मॉलिक्यूलचा फ्लो चालू होतो थ्रू द सेमी परमेबल मेम्ब्रेन. दिस फेनोमेनन इज कॉल्ड ॲज रिव्हर्स ऑस्मॉसिस. फिगर 2.10 शोज द स्कीमॅटिक सेटअप ऑफ रिव्हर्स ऑस्मॉसिस. बघा पाणी शुद्धीकरण कसं केलं जातं त्यासाठी आपण जाणून घेऊया. समजा आपण बाहेरनं प्रेशर लावलेलं नाही, इकडं फ्रेश वॉटर आहे, इकडं साल्ट वॉटर आहे, म्हणजे हा प्युअर सॉल्व्हंट आहे आणि हे बोरचं पाणी आहे म्हणजे सोल्युशन आहे, कारण त्याच्यात साल्ट विरघळलेले असतात. बोरचं पाणी, समुद्राचं पाणी अनेक साल्ट असतात म्हणजे ते सोल्युशन असतं, आणि त्यामुळं इकडं ऑस्मॉटिक प्रेशर क्रिएट झालेलं असतं, कारण त्याच्यातले सोल्यूट मॉलिक्यूल ह्या मेम्ब्रेनवर आदळत असतात. मग अशा वेळेस फ्लो नेहमी फ्रेश वॉटरकडून सॉल्ट वॉटरकडं असा ह्या डिरेक्शनमध्ये चालू होतो. म्हणजेच जर कुठलंही बाहेरनं प्रेशर लावलेलं नसेल तर पहिला फ्लो असा चालू असेल सॉल्व्हंट मॉलिक्यूलचा, म्हणजे प्युअर सॉल्व्हंटकडून सोल्युशनकडे. हा फ्लो म्हणजे ऑस्मॉसिस. पण जर आपण आता इकडं प्रेशर लावलं, पिस्टनच्या सहाय्यानं जर प्रेशर लावलं, तर मात्र समजा इथं तयार झालेलं प्रेशर 5 ॲटमॉस्फिअर असेल आणि इकडून प्रेशर जर आपण 4 ॲटमॉस्फिअर लावलं तरी फ्लो इकडून इकडंच चालू होईल. समजा ह्या सोल्युशनचं ऑस्मोटिक प्रेशर 5 ॲटमॉस्फिअर आहे आणि आपण बाहेरनं लावलेलं पण प्रेशर 5 ॲटमॉस्फिअर आहे, फ्लो कुठनंच कुठं चालू होणार नाही म्हणजे ऑस्मॉसिस थांबेल. पण समजा सोल्युशनचं ऑस्मोटिक प्रेशर 5 ॲटमॉस्फिअर आहे आणि बाहेरनं लावलेलं प्रेशर समजा 6 ॲटमॉस्फिअर असेल, तर आपोआपच आता सॉल्व्हंट मॉलिक्यूलचा फ्लो सोल्युशनकडून फ्रेश वॉटरकडे म्हणजे सॉल्व्हंटकडे होतो, आणि ह्याच तत्वाचा वापर करून पाणी शुद्ध केलं जातं. म्हणजे त्या आरओ सिस्टीममध्ये एका बाजूला बोरचं पाणी येतं म्हणजे ते सोल्युशन असतं, त्या बोरच्या पाण्यामध्ये इथं सेमी परमेबल मेम्ब्रेन ठेवलेलं असतं. मग सेमी परमेबल मेम्ब्रेन ठेवलेलं असल्यामुळे त्याच्यावर इलेक्ट्रिसिटीच्या सहाय्यानं प्रेशर लावलं जातं. मग इतकं प्रेशर लावलं जातं की त्या बोरच्या सोल्युशनच्या पेक्षा ऑस्मोटिक प्रेशरपेक्षा जास्त प्रेशर लावलं जातं. त्यामुळं बोरमधले फक्त पाण्याचे मॉलिक्यूल इकडं जातात.
त्या बोअरमधले साल्टचे मॉलिक्यूल मात्र इकडे जाऊ शकत नाही, कारण हा सेमी परमेबल मेम्ब्रेन, तो फक्त सॉल्व्हंटच्या मॉलिक्यूलला जाऊ देतो, तो सोल्यूट मॉलिक्यूलला जाऊ देत नाही. म्हणून बोरच्या पाण्यात जे साल्ट असतात ते मात्र इकडे जाऊ शकत नाहीत, फक्त सॉल्व्हंट मॉलिक्यूल जातात. आणि त्यामुळे आपल्याला फ्रेश म्हणजेच विदाऊट साल्ट वॉटर मिळतं, जे आपण प्युअर वॉटर आहे असं म्हणतो. म्हणजेच आपल्याला प्युअर वॉटर मिळवायचं असेल तर त्या बोरच्या पाण्याचं सेमी परमेबल मेम्ब्रेनवर आदळल्यामुळे जे काय प्रेशर क्रिएट होत असेल त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर आपल्याला द्यावं लागतं. त्यावेळेस हा उलटा फ्लो चालू होतो सॉल्व्हंट मॉलिक्यूलचा. आणि जर प्रेशर नसेल तर फ्लो मात्र इकडून इकडं असतो, आणि जास्तीचं बाहेरनं प्रेशर लावलं तर फ्लो उलटा चालू होतो. म्हणून ह्या प्रोसेसला रिव्हर्स ऑस्मोसिस असं म्हणतात. Fresh water and salty water are separated by semi-permeable membrane. म्हणजेच सेमी परमेबल मेम्ब्रेनच्या एका बाजूला प्युअर वॉटर आणि एका बाजूला ते बोरचं पाणी म्हणजे साल्टी वॉटर असतं. When the pressure larger than osmotic pressure of solution is applied to solution, pure water from salty water passes into the fresh pure water through the membrane. म्हणजेच आपल्याला ऑस्मोटिक प्रेशर पेक्षा जास्त प्रेशर लावावंच लागतं. त्याच वेळेस हा उलटा फ्लो चालू होतो आणि आपल्याला शुद्ध पाणी मिळतं. म्हणून जेवढे बोअरमध्ये साल्ट असतील त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला प्रेशर लावावं लागतं. आणि म्हणून सध्या समुद्राचं पाणी शुद्ध करण्यासाठी आपल्याला प्रेशर भरपूर लावावं लागतं, कारण त्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, त्यामुळे ऑस्मोटिक प्रेशर जास्त असतं. म्हणजेच असं प्रेशर लावलं तर ते सेमी परमेबल मेम्ब्रेन तुटतात. म्हणून सध्या ही थोडीशी प्रोसेस आपल्याला अवघड आहे. पण ज्या क्षणी असं सेमी परमेबल मेम्ब्रेन तयार होईल की जे कुठलाही प्रेशर सहन करतील, त्यावेळेस आपण समुद्राचं पाणी ह्या RO सिस्टीमच्या साहाय्यानं प्युअर करू शकतो. सध्या मात्र फक्त आपल्याला अडचण आहे की समुद्राचं पाणी जास्त कॉन्सन्ट्रेशनचं असतं, त्यामुळं त्याचं प्रेशर जास्त असतं, मग बाहेरनं लावावं लागणारं प्रेशर जास्त असतं, आणि एवढं प्रेशर सहन करणारे आपल्याकडे सेमी परमेबल मेम्ब्रेन नाहीत. आणि म्हणून आपण मोठ्या प्रमाणावर समुद्राचं पाणी शुद्ध करू शकत नाही. पण ज्या क्षणी असे मेम्ब्रेन तयार होतील त्यावेळेस मात्र आपण भरपूर समुद्राचं पाणी पिण्यासाठी वापरू शकतो. फक्त सेमी परमेबल मेम्ब्रेनची गरज आहे तेवढं प्रेशर सहन करणार. थँक्यू.